नमस्कार. निकिता रंगोली आर्ट या आपल्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणेच आज देखील तुमच्यासोबत एक खास आणि विशेष असा बॉर्डर रांगोळीचा व्हिडिओ शेअर करत आहे. सर्वप्रथम म्हणजे आधी व्हॉइस देत नव्हती व्हिडिओला, आता व्हॉइस द्यायला लागली, त्यामुळे थोडंसं चुका होऊ शकतात बोलताना, कारण व्हॉइसमध्ये काय बोलावं कसं बोलावं हे सुचत नाही सुरुवातीला, पण तरीसुद्धा बोलण्याचा प्रयत्न करत आहे. काही चूक झाली असेल तर समजून घ्या. आणि चला तर आजच्या रांगोळ्यांबद्दल बोलूया. आजच्या ज्या रांगोळ्या आहेत त्या विशेष आणि खास अशा आहेत, कारण की आज ज्या रांगोळ्या आहेत सध्या तरी मी ग्रीन बोर्डावरच बॉर्डर रांगोळ्या काढत आहे. पण काय माहिती वाटलं की आज थोडंसं वेगळं काहीतरी दाखवावं, म्हणून मी एक रांगोळी ही व्हाईट बॅकग्राऊंडवर काढली आहे आणि 2 रांगोळ्या आहे ग्रीन बॅकग्राऊंडवर काढल्या आहे. तर जी 1 नंबर आणि 3 नंबरची रांगोळी आहे ती अतिशय सोपी आहे. 2 नंबरची जी व्हाईट बोर्डावरील रांगोळी आहे ती पण अतिशय सोपी आहे. 1 आणि 3 नंबरची रांगोळी ही ग्रीन बॅकग्राऊंडवर आहे आणि 2 नंबरची रांगोळी ही व्हाईट बॅकग्राऊंडवर आहे. तर आजच्या या तिघी रांगोळ्यांपैकी तुम्हाला नेमकी कोणत्या बॅकग्राऊंडवरची रांगोळी बघायला जास्तीत जास्त आवडेल ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कमेंट्स करा. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. लवकरच आपले 1000 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहे आणि त्यानिमित्त चॅनलवर 100 बॉर्डर रंगोली सिरीज पण सुरू करण्यात आलेली आहे. चला तर मग बघूया आजच्या रांगोळ्या तुम्हाला कशा वाटल्या ते.